तर मंडळी या बघा पुष्पा येता मैत्रिणीक भेट देऊ गेला आता नवीन वर्षाची. पकडे लवकर मैत्रिणीक नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊ गेला की मग कशा जेव गेलं आज आपला वर्ष नाही मग आपला गुढीपाडवा. ता माहिती आपला गुढीपाडव्या का पण 2026 चालू झाला. मग ह्या मंडळींका शुभेच्छा तरी दी. होय नवीन वर्षाच्या शुभेच्छा मला पण. तुझ्यातर्फे दिलं बाकीच्यांतर्फे कोण गोवातर्फे तरी दी. सगळ्यांतर्फे कुटुंबातर्फे. अरे अरे पकडे रे. तू नाचित राह तुझ्या बरोबर. तर मंडळी अशा प्रकारे तुमका सगळ्यांका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणत कोण मी म्हणणार की तू म्हणणार. सगळ्यांका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक पुष्पा आणि मुकेश आणि सगळं कुटुंब. भावाचं नाव नाही घेतलं. आणि ह्यांच्या तर्फे तुमका खूप खूप शुभेच्छा. हे म्हणजे कोण? हे म्हणजे हो